नमस्कार, मी प्राध्यापक तानाजी चव्हाण, संचालक पंत अकॅडमी, आपलं पंत अकॅडमी मध्ये स्वागत करतो आहे. गेले काही दिवस आपण 10th स्टँडर्डचा लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स हा टॉपिक बघत आहोत. या टॉपिक मध्ये बऱ्याचशाच बेसिक गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. आज पुन्हा काही बेसिक कन्सेप्ट आणखी बेसिक एक्झाम्पल्स आपण बघणार आहोत. बघा आजचा कन्सेप्ट काय आहे. समजा माझ्याकडे दोन लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स आहेत. a1x plus b1y is equal to c1 and a2x plus b2y is equal to c2. अशी दोन लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स आहेत. या इक्वेशनच्या बाबतीत तुम्ही कंपॅरिझन ऑफ रेशो a1 upon a2 is not equal to b1 upon b2. म्हणजे x चे कोएफिशिएंटचा रेशो जर घेतला a1 upon a2, y च्या कोएफिशिएंटचा रेशो घेतला b1 upon b2 आणि हे दोन रेशो जर इक्वल नसतील तर या दोन इक्वेशनचा जो आपण ग्राफ काढणार आहे त्या ग्राफच्या लाईन्स ज्या असणार आहेत त्या इंटरसेक्टिंग लाईन्स असणार आहेत. म्हणजे a1 upon a2 is equal to b1 upon is not equal to b1 upon b2 असं जर असेल तर त्या लाईन इंटरसेक्टिंग लाईन असतील. आणखी याचं जे सोल्युशन मिळणार आहे ही दोन इक्वेशन सॉल्व्ह केल्यानंतर ते सोल्युशन मला युनिक सोल्युशन मिळणार आहे. म्हणजे अल्जेब्रिक इंटरप्रिटेशन त्याचं युनिक सोल्युशन असणार आहे. ग्राफिकल इंटरप्रिटेशन त्याचं इंटरसेक्टिंग लाईन्स असणार आहेत त्या. ठीक आहे. त्याच्यानंतर a1 upon a2 is equal to b1 upon b2 is not equal to c1 upon c2. a1 upon a2 म्हणजे x च्या कोएफिशिएंटचा रेशो घेतला. b1 upon b2 म्हणजे y च्या कोएफिशिएंटचा रेशो घेतला. c1 upon c2 म्हणजे कॉन्स्टंट टर्मचा रेशो घेतला. या ठिकाणी a1 upon a2 is equal to b1 upon b2 is not equal to c1 upon c2 जर असेल, अशी कंडिशन जर असेल तर ग्राफिकल इंटरप्रिटेशन म्हणजे या दोन लाईनचा जर मी ग्राफ काढला तर त्या लाईन पॅरलल लाईन्स असणार आहेत. या लाईन्स काय असणार आहेत? पॅरलल लाईन. आणि जेव्हा दोन लाईन्स पॅरलल असणार आहेत त्या इंटरसेक्ट करत नसतील तेव्हा आपल्याला सोल्युशन मिळणार नाही. म्हणजे याचं अल्जेब्रिक इंटरप्रिटेशन मला मिळणार आहे नो सोल्युशन. जे पॅरलल लाईन जर असतील तर त्याचं आपल्याला सोल्युशन मिळत नाही. हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर a1 upon a2 is equal to b1 upon b2 is equal to c1 upon c2 असं जर मला मिळालं तर या लाईनचा जर ग्राफ काढला म्हणजे ग्राफिकल इंटरप्रिटेशन ऑफ दीज लाईन्स कोइन्सिडेंट लाईन्स असणार आहेत. त्या लाईन्स एकमेकीवर पडणाऱ्या लाईन्स असणार आहेत. त्या लाईन्स थोडक्यात सेम पोझिशन मधून जाणाऱ्या असणार आहेत. हे कोइन्सिडेंट लाईन्स असणार आहेत. आणि अल्जेब्रिक इंटरप्रिटेशन जर तुम्ही केलं तर अशा लाईनच्या बाबतीत अशी कंडिशन जर फुलफिल होत असेल तर इनफायनाइटली मेनी सोल्युशन्स मिळणार आहेत. इथे युनिक सोल्युशन मिळणार नाहीये, इनफायनाइटली मेनी सोल्युशन्स मिळणार आहेत. हा चार्ट तुम्हाला पुढे एक्झाम्पल सोडवताना खूप उपयोगाला येणार आहे. राईट डाऊन. आता आपण जो कन्सेप्ट बघितला त्याच्यावर आधारित आपण क्वेश्चन बघणार आहोत. बघा, विदाउट actually solving the simultaneous equations given below, decide which simultaneous equations have unique solution, no solution, or infinitely many solutions. Without solving the equation आपल्याला डिसाइड करायचं आहे
की गिवन इक्वेशनचं सोल्युशन युनिक आहे, नो सोल्युशन आहे की इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स आहेत हे डिसाइड करायचं आहे. फर्स्ट एक्झाम्पल काय दिलेलं आहे बघा. 3x plus 5y is equal to 60 and 4x minus y is equal to 6 अशी गिवन सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स आपल्याला दिलेले आहेत. हे जे फर्स्ट इक्वेशन आहे 3x plus 5y is equal to 16 याला इक्वेशन नंबर 1 असं नाव दिलं. 4x minus y is equal to 6 याला इक्वेशन नंबर 2 असं नाव दिलं. आता ही जी दोन इक्वेशन आहे त्यातलं पहिलं इक्वेशन comparing equation 1 with the equation a1x plus b1y is equal to c1 आणि हे जे इक्वेशन 2 आहे इक्वेशन 2 कंपेअर केलं मी a2x plus b2y is equal to c2 we get आता हे इक्वेशन पहिलं इक्वेशन a1x plus b1y is equal to c1 से कंपेअर केल्यानंतर a1 is equal to 3 मिळत आहे, b1 is equal to 5 मिळत आहे आणि c1 is equal to 16 मिळत आहे. हे दुसरे इक्वेशन मी a2x plus b2y is equal to c2 याच्याशी कंपेअर केलं तर a2 is equal to 4 मिळणार आहे, b2 is equal to -1 मिळणार आहे and c2 is equal to 6 मिळणार आहे. हे मिळवल्यानंतर a1 अपॉन a2 म्हणजे x च्या कोएफिशिएंटचा रेशो आपण घेतला a1 अपॉन a2 म्हणजे काय मिळणार आहे 3 अपॉन 4 मिळणार आहे. b1 अपॉन b2 म्हणजे y च्या कोएफिशिएंटचा रेशो घेतला तर 5 अपॉन -1 मिळणार आहे and c1 अपॉन c2 म्हणजे 16 अपॉन 6 कॉन्स्टंट टर्मचा रेशो घेतला c1 अपॉन c2 म्हणजे 16 अपॉन 6 मी 2 ने डिवाइड केलं तर 8 अपॉन 3 मिळत आहे. तुम्ही इथं जर ऑब्झर्व केलं तर तुमच्या असं लक्षात येईल a1 अपॉन a2 मला 3/4 मिळाले, b1 अपॉन b2 5/-1 मिळालेला आहे. याचा अर्थ a1 अपॉन a2 is not equal to b1 upon b2. a1 upon a2 is not equal to b1 upon b2 असं मला मिळत आहे. आणि मगाशी आपण कन्सेप्ट बघितला होता त्याच्यामध्ये रेशो जर आपल्याला या फॉर्मॅट मध्ये मिळत असेल तर त्या गिवन सायमल्टेनियस इक्वेशन्स हॅव युनिक सोल्युशन्स. गिवन सायमल्टेनियस इक्वेशन जे आहेत त्याचा आपल्याला युनिक सोल्युशन्स मिळत आहे. राईट. सेकंड एक्झाम्पल बघा. इथं काय सायमल्टेनियस इक्वेशन्स दिलेले आहेत. 3y is equal to 2 minus x and 3x is equal to 6 minus 9y. ही दोन सायमल्टेनियस इक्वेशन्स आपल्याला दिलेले आहेत. विदाउट सॉल्विंग आपल्याला डिसाइड करायचं आहे की या इक्वेशनचं सोल्युशन युनिक आहे की इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स आहेत की नो सोल्युशन आहे हे आपल्याला डिसाइड करायचं आहे. मी ही जी गिवन इक्वेशन्स आहे ती थोडी सिम्प्लिफाय करतो, प्रॉपर फॉर्मॅट मध्ये आणतो. दी गिवन इक्वेशन्स आर, इथं बघा हे -x आहे, या साइडला आलं तर +x होणार, +3y is equal to 2 याला इक्वेशन नंबर 1 असं नाव दिलं. सेकंड इक्वेशनच्या बाबतीत हे 3x हे -9y या साइडला आणलं तर +9y होणार is equal to 6 जे 3x + 9y is equal to 6 याला इक्वेशन नंबर 2 असं नाव दिलं. कंपेअरिंग इक्वेशन 1 with the equation a1x plus b1y is equal to c1 we get हे जे पहिलं इक्वेशन आहे ते मी a1x plus b1y is equal to c1 या इक्वेशन बरोबर कंपेअर केल्यानंतर मला a1 is equal to 6 मिळत आहे, b1 is equal to 3 मिळत आहे
and C1 is equal to 2 मिळत आहे. त्याच्यानंतर हे जे सेकंड इक्वेशन आहे ते मी a2x plus b2y is equal to c2 या इक्वेशन बरोबर कंपेअर करतो. Comparing equation 2 with the equation a2x plus b2y is equal to c2 we get a2 is equal to 3 मिळणार आहे, b2 is equal to 9 मिळणार आहे and c2 is equal to 6 मिळणार आहे. Now मी आता a1 upon a2 म्हणजे 1/3 मिळणार आहे. त्याच्यानंतर b1 upon b2 म्हणजे 3/9 is equal to 3 1s are 3 आणि 3 3s are 9 म्हणजे 1/3 मिळालं. आणि c1 upon c2 म्हणजे 2/6 आणि 2/6 मला काय मिळतं शॉर्ट फॉर्म दिल्यानंतर 1/3 मिळतं. 2 1s are 2 2 3s are 6. ठीक आहे. आता इथं जरी तुम्ही विचारात घेतलं तर या तिन्हीच्या बाबतीत राईट हँड साइड इक्वल आहे म्हणजे लेफ्ट हँड साइड सुद्धा इक्वल असणार आहे. म्हणजे a1 upon a2 is equal to b1 upon b2 is equal to c1 upon c2 असं मला मिळत आहे. ठीक आहे. आता मगाशी मी जो कन्सेप्ट सांगितला होता, जर a1 upon a2 is equal to b1 upon b2 is equal to c1 upon c2 जर असेल तर given simultaneous equations have infinitely many solutions. ही जी दोन सायमल्टेनियस इक्वेशन दिलेले आहेत त्याची इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स आपल्याला मिळणार आहे. राईट डाऊन. नेक्स्ट क्वेश्चन बघा. 3x minus 7y is equal to 50 and 6x minus 14y is equal to 10. ही जी दोन सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स आपल्याला दिलेले आहेत ती विदाउट सॉल्विंग आपल्याला डिसाइड करायचं आहे की या दोन इक्वेशनचं सोल्युशन युनिक येणार आहे, नो सोल्युशन येणार आहे की इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स मिळणार आहेत. आता त्याच्यासाठी हे जे फर्स्ट इक्वेशन दिलेलं आहे 3x minus 7y is equal to 50 याला इक्वेशन नंबर 1 असं नाव देऊया. त्याच्यानंतर सेकंड इक्वेशन 6x minus 14y is equal to 10 याला इक्वेशन नंबर 2 असं नाव देऊया. Comparing equation 1 with the equation a1x plus b1y is equal to c1 we get हे फर्स्ट इक्वेशन मी a1x plus b1y is equal to c1 याच्याबरोबर कंपेअर करतो. a1 is equal to 3 मिळणार, b1 is equal to -7 and c1 is equal to 15 मिळणार आहे. ठीक आहे. सिमिलरली comparing equation 2 with the equation a2x plus b2y is equal to c2 we get इथं बघायचं a2 ची व्हॅल्यू मला 6 मिळणार आहे, b2 ची व्हॅल्यू मला मिळणार आहे -14 and c2 ची व्हॅल्यू मला 10 मिळणार आहे. नाउ a1 upon a2 म्हणजे 3/6 3/6 म्हणजे हाफ येतं. 3 1s are 3 3 2s are 6 मी याला शॉर्ट फॉर्म दिला तर हाफ मिळतो 1/2. b1 upon b2 म्हणजे -7 upon -14 7 1s are मायनस कॅन्सल झालं. 7 1s are 7 7 2s are 14 म्हणजे 1/2 मिळालेला आहे. आणि c1 upon c2 म्हणजे 15 upon 10 मिळणार आहे. 15 upon 10 5 ने डिवाइड होईल. 5 3s are 15 5 2s are 10 म्हणजे 3/2 आहे. आता तुम्ही या तिन्ही गोष्टी जर कंपेअर केल्या तर तुमच्या लक्षात येईल a1 upon a2 is equal to b1 upon b2 कारण इथं 1/2 सेम आहे. त्यामुळे a1 upon a2 is equal to b1 upon b2 मला मिळालं. is not equal to c1 upon c2 आणि अशी जेव्हा कंडिशन असते a1 upon a2 is equal to b1 upon b2 is not equal to c1 upon c2 त्यावेळी given simultaneous equations have no solutions
कारण या दोन लाईन्स पॅरलल असणार आहेत आणि दोन लाईन जर पॅरलल असतील तर त्याच्यामध्ये नो सोल्युशन मिळणार आहे. राईट डाऊट. नेक्स्ट कन्सेप्ट आपण बघणार आहोत क्रॅमर्स रूल. मात्र क्रॅमर्स रूल बघण्याआधी आपल्याला डिटर्मिनंट म्हणजे काय हे माहित असणं गरजेचं आहे. तर क्रॅमर्स रूल मध्ये आपण डिटर्मिनंट मेथड वापरतो आहे, म्हणून आपल्याला पहिल्यांदा डिटर्मिनंट म्हणजे काय बघायचं आहे. तर बघा, डिटर्मिनंट म्हणजेच an arrangement of four numbers a b c and d into horizontal lines. ज्या हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत त्याला आपण रो म्हणतो आहे, and into vertical lines, दोन ज्या वर्टिकल लाईन्स आहेत त्याला आपण कॉलम म्हणतो आहे, and enclosed between two vertical bar are called determinant of order 2. इथं दोन रोज आणखी दोन कॉलम आहेत म्हणून आपण याला डिटर्मिनंट ऑफ ऑर्डर 2 म्हणतो आहे. मी पुन्हा एकदा सांगतो बघा की माझ्याकडे समजा 4 नंबर्स आहेत A B C आणखी D. हे 4 नंबर्स आहेत. हे जे 4 नंबर्स मी कसे अरेंज केलेले आहेत की दोन हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत. दोन हॉरिझॉन्टल लाईन्स आहेत याला आपण रो म्हणतो. हा आहे रो 1. हा जो असणार आहे हा रो 2 असणार आहे. म्हणजे दोन रो मध्ये अरेंज केले. त्याच्याशिवाय दोन व्हर्टिकल लाईन्स आहेत त्याला आपण कॉलम म्हणतो. याला मी म्हणणार आहे कॉलम 1 C1, याला मी म्हणणार आहे कॉलम 2. ठीक आहे, कॉलम 1 आणखी कॉलम 2. दोन रो आणखी दोन कॉलम मध्ये मी 4 एलिमेंट्स अरेंज केलेले आहेत आणि हे 4 एलिमेंट्स दोन व्हर्टिकल बार मध्ये इनक्लोज्ड केलेले आहेत. त्याला आपण डिटर्मिनंट असं म्हणतो आहे. त्याच्यानंतर या डिटर्मिनंटची समजा मला व्हॅल्यू काढायची असेल, व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट, तर A into D minus B into C, A into D minus B into C ही जी व्हॅल्यू मिळणार आहे या व्हॅल्यूला द व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट असं आपण म्हणतो आहे. आणि डिटर्मिनंट डिनोट करण्यासाठी इंग्लिश कॅपिटल लेटर्स जे आहेत A B C D यासारखी कॅपिटल लेटर्स डिटर्मिनंट डिनोट करण्यासाठी वापरली जातात. राईट डाऊट. आता आपण जो डिटर्मिनंटचा कन्सेप्ट बघितला त्या कन्सेप्टवर आधारित आपण एक्झाम्पल बघणार आहोत. फाइंड द व्हॅल्यूज ऑफ द फॉलोइंग डिटर्मिनंट्स असा क्वेश्चन आहे. A इज इक्वल टू, मला काय डिटर्मिनंट दिलाय बघा, 4 2 7 6 7 असे त्याचे एलिमेंट्स आहेत. ते दोन रो आणि दोन कॉलम मध्ये अरेंज केलेले आहेत. 2 by 2 हा डिटर्मिनंट आहे. त्याची व्हॅल्यू मला फाइंड आउट करायची आहे. A इज इक्वल टू हा जो डिटर्मिनंट आहे दिला 4 2 6 7. आता इथं याची व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना 4 into 7 4 into 7 minus 6 into 2 minus 6 into 2. 4 7s are 28 minus 6 2s are 12. 28 minus 12 केलं तर किती मिळतं, 16 मिळतं. हे तुमचं या डिटर्मिनंटची व्हॅल्यू आहे. नेक्स्ट B इज इक्वल टू डिटर्मिनंट मध्ये काय नंबर्स आहेत किंवा एलिमेंट्स आहेत बघा, -7 -5 1 -3 असे नंबर्स असणारे किंवा एलिमेंट्स असणारा डिटर्मिनंट मला दिलेला आहे. हा 2 by 2 ऑर्डर असणारा डिटर्मिनंट आहे. आता याची व्हॅल्यू फाइंड आउट करायचे. B इज इक्वल टू गिवन डिटर्मिनंट ऍज इट इज दिला -7 into -3 -5 into 1 -5 into 1. आता -7 into -3 दोन निगेटिव्ह नंबरचा प्रॉडक्ट पॉझिटिव्ह येतो. 7 3s are 21 प्लस 21 आलं. हे मायनस सिम्बॉल मध्ये ऍड इथे लिहिलं. -5 into 1 तर -5 प्रॉडक्ट येणार. एक नंबर पॉझिटिव्ह असेल एक नंबर निगेटिव्ह असेल
तर त्याचा प्रॉडक्ट निगेटिव्ह येतो म्हणून -5 आला. हे मायनस मायनस प्लस होणार म्हणजे 21 + 5. 21 + 5 म्हणजे किती येणार आहे? 26 येणार आहे. हे तुमचं या डिटर्मिनंटची व्हॅल्यू आहे. डिटर्मिनंटची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची तुमच्या लक्षात आलं असेल. राईट डाऊन. आपण आता डिटर्मिनंट बद्दल बघितलं. आणखी डिटर्मिनंटची व्हॅल्यू कशी फाइंड आउट करायची या गोष्टी सुद्धा आपण बघितलेल्या आहेत. आपल्याला आता बघायचं आहे क्रॅमर्स रूल. क्रॅमर्स रूल म्हणजे काय? सॉल्विंग सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स बाय यूजिंग डिटर्मिनंट्स इज नोन ॲज क्रॅमर्स रूल. बघा की लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स आपल्याला डिटर्मिनंटचा यूज करून जेव्हा आपण सोडवतो तेव्हा त्याला आपण क्रॅमर्स रूल असं म्हणतो आहे. इथे एक एक्झाम्पल आपण क्रॅमर्स रूलच्या आधारे सोडवतो आहे. बघा काय एक्झाम्पल दिलेलं आहे. गिवन सायमल्टेनियस इक्वेशन्स दिलेले आहेत. 2x + 3y = 7 आणखी 4x - 5y = 3. ही दोन सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स आपल्याला सॉल्व करायचे आहेत क्रॅमर्स रूलच्या आधारे. म्हणजेच युजिंग डिटर्मिनंट मेथड आपल्याला सॉल्व करायचे आहे. हे जे फर्स्ट इक्वेशन आहे 2x + 3y = 7 त्याला इक्वेशन नंबर 1 असं नाव दिलं. 4x - 5y = 3 याला इक्वेशन 2 असं नाव दिलं. मी d मिळवणार आहे. d मिळवत असताना x चे कोएफिशिएंट आणि y चे कोएफिशिएंट घ्यायचं आणि त्याच्यापासून डिटर्मिनंट मिळवायचा. x चे कोएफिशिएंट 2 आणखी 4 आहे. इथं 2 आणखी 4 फर्स्ट कॉलम मध्ये लिहिलेले आहे. सेकंड कॉलम मध्ये y चे कोएफिशिएंट 3 - 5 मी इथं लिहिलेले आहे. या d ची या डिटर्मिनंटची व्हॅल्यू आपण फाइंड आउट करणार आहे. 2 × -5 - 4 × 3. 2 × -5 - 10 हे मायनस सिम्बॉल आहे जी 4 × 3 12 येतं. -10 - 12 -22 येणार आहे. -10 - 12 -22. ठीक आहे. आता dx काढायचा आहे. dx काढत असताना या डिटर्मिनंट मध्ये हा जो d नावाचा डिटर्मिनंट आहे या डिटर्मिनंट मध्ये x चे कोएफिशिएंट रिप्लेस करायचे. x चे कोएफिशिएंट 2 आणखी 4 आहे. ते रिप्लेस करायचे कॉन्स्टंट. कॉन्स्टंट काय आहे? 7 आणखी 3 म्हणजे 2 आणखी 4 मी रिप्लेस करणार 7 आणखी 3 न. हा जो कॉलम आहे 3 - 5 ॲज इट इज लिहितो आहे. आता dx ची व्हॅल्यू म्हणजे या डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढत असताना 7 × -5 - 3 × 3. 7 × -5 -35 -3 × 3 9 येणार आहे. -35 -9 -44 आपल्याला मिळत आहे. म्हणजे dx मला मिळत आहे -44. त्याच्यानंतर dy मिळवायचा आहे. dy मिळवत असताना हा d नावाचा जो डिटर्मिनंट आहे त्याच्यामध्ये y चे कोएफिशिएंट असणारा जो कॉलम आहे तो रिप्लेस करायचा. कशाने रिप्लेस करायचा? कॉन्स्टंट टर्म. कॉन्स्टंट टर्म्स काय आहेत? 7 आणखी 3 म्हणजे dy = 2 4 हा कॉलम ॲज इट इज. हा जो y चा कोएफिशिएंट असणारा कॉलम मी रिप्लेस केला कॉन्स्टंट म्हणजे 7 आणखी 3. आता या डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना 2 × 3 -4 × 7. 2 3s are 6 -4 7s are 28. 6 - 28 केलं तर -22 मिळणार आहे. आपल्याला dx आणि dy मिळालेला आहे. बाय क्रॅमर्स रूल x = dx/d असतं. x ची व्हॅल्यू काढण्यासाठी काय फॉर्म्युला वापरतात? dx/d. म्हणजे dx ची व्हॅल्यू मला -44 मिळालेली आहे आणि d ची व्हॅल्यू -22 मिळालेली आहे. मायनस मायनस कॅन्सल होईल. 44 ला
मी 22 न डिवाइड केलं तर 2 येणार आहे. आणखी y ची व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना अँड y इज इक्वल टू y ची व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना dy अपॉन d करावं लागतं. y इज इक्वल टू dy अपॉन d. dy माझ्याकडे आहे -22, d माझ्याकडे आहे -22, -22 अपॉन -22 इज इक्वल टू 1. म्हणजेच x, y हा जो सोल्युशन मला मिळणार आहे, सोल्युशन जे आहे x, y इज इक्वल टू x ची व्हॅल्यू 2 मिळालेली आहे आणि y ची व्हॅल्यू 1 मिळालेली आहे. म्हणजे 2, 1 हा तुमचं या सायमल्टेनियस इक्वेशनचं सोल्युशन असणार आहे. राईट आउट. तर आपण क्रॅमर्स रूलचं एक्झाम्पल बघितलं. क्रॅमर्स रूल मेथड जी आहे, या मेथड मध्ये काही स्टेप्स आहेत. त्या स्टेप्स नेमक्या काय आहेत बघा. राईट द गिवन इक्वेशन्स इन द फॉर्म ऑफ ax plus by is equal to c. जी दोन तुम्हाला सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स दिली असतील, ती इक्वेशन तुम्हाला ax plus by is equal to c या फॉर्मॅट मध्ये आणायचे आहे. म्हणजे कॉन्स्टंट तुम्हाला राईट साइडला घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर फाइंड द व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट्स d, dx and dy. हे केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, d, dx आणि dy या डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड आउट करायची. d मिळवत असताना x च्या कोएफिशिएंट पासून तुम्ही पहिला कॉलम मिळवताय, y च्या कोएफिशिएंट पासून तुम्ही दुसरा कॉलम मिळवताय. म्हणजे d हा डिटर्मिनंट मिळतोय. dx हा डिटर्मिनंट मिळवत असताना x च्या कोएफिशिएंट जो आहे त्याला रिप्लेस करताय कॉन्स्टंटनी आणि डिटर्मिनंट मिळवताय. dy मिळवत असताना y चे कोएफिशिएंट जे आहेत ते तुम्ही रिप्लेस करताय कॉन्स्टंटनं आणि dy हा डिटर्मिनंट मिळवताय आणि मग त्याची व्हॅल्यू फाइंड आउट करताय. त्याच्यानंतर d, dx आणि dy मिळवल्यानंतर तुम्ही x इज इक्वल टू dx अपॉन d, y इज इक्वल टू dy अपॉन d हे दोन फॉर्म्युले वापरून तुम्ही x आणि y ची व्हॅल्यू फाइंड आउट करताय. राईट. प्रॅक्टिस सेट आपण 1.3 बघणार आहोत. काय आहे बघा. क्वेश्चन फर्स्ट, फाइंड द ब्लँक्स विथ करेक्ट नंबर्स. तर इथं काहीतरी करेक्शन्स राहिलेला आहे. फिल इन द ब्लँक्स पाहिजे होतं, तर फाइंड झालेला आहे. Fill in the blanks with correct numbers असा क्वेश्चन आहे. तर बघा, डिटर्मिनंट दिलेला आहे 3, 4, 2, 5. फर्स्ट कॉलम मध्ये 3, 4 आहे, सेकंड कॉलम मध्ये 2, 5 आहे. या डिटर्मिनंटची व्हॅल्यू पहिल्या टर्म काढत असताना 3 into 5 म्हणजे या ठिकाणी मला 5 मिळणार आहे. मायनस 2 into 4 येणार, 2 into 4. आता 5 3s are 15 minus 4 2s are 8. 15 minus 8 केल्यानंतर किती राहणार आहे, 7 will remain. म्हणजे आपण ह्या ब्लँक्स फिल केलेले आहेत. 4 2 15 7 असं पद्धतीने ते फिलिंग झालेलं आहे. आता सेकंड क्वेश्चन बघा. फाइंड द व्हॅल्यूज ऑफ द फॉलोइंग डिटर्मिनंट्स असा क्वेश्चन आहे. त्याच्यामधला फर्स्ट क्वेश्चन डिटर्मिनंट दिलेला आहे, त्याच्यामध्ये नंबर्स आहेत -1 2 7 आणि 4 इज इक्वल टू -1 into 4 -7 into 2. 7 into 2. 4 into -1 -4 हे मायनस ॲज इट इज. 7 into 2 14 येणार. -4 -14 -18 ही या डिटर्मिनंटची व्हॅल्यू असणार आहे. राईट. तर बघा, फाइंड द व्हॅल्यू ऑफ द डिटर्मिनंट मध्ये सेकंड मधला सेकंड क्वेश्चन,
डिटर्मिनंट काय दिलाय बघा 5 - 7 30 या डिटर्मिनंटची व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना 5 * 0 -3 * -7 आता 0 इंटू एनी नंबर 0 आन्सर येतं म्हणजे 5 * 0 केलं तर 0 येणार हे मायनस आणि मायनस मिळून प्लस होणार आणि 7 3 are 21 0 + 21 = 21 हे फर्स्ट या सेकंड डिटर्मिनंटचं आन्सर आहे व्हॅल्यू मिळालेली आहे थर्ड डिटर्मिनंट काय आहे बघा 7/3 3/2 5/3 1/2 असे नंबर्स या डिटर्मिनंट मध्ये दिलेले आहेत या डिटर्मिनंटची मला व्हॅल्यू फाइंड आउट करायची आहे 7/3 * 1/2 minus 5/3 * 3/2 आता इथं 7 1s are 7 upon 3 2s are 6 ये 7/6 आहे minus 5 3s are 15 upon 3 2s are 6 ठीक आहे आता इथं डिनॉमिनेटर इक्वल दिसताय हे 7 - 15 upon 6 लिहिना 7 - 15 -8 upon 6 -8 upon 6 ये -4/3 याला शॉर्ट फॉर्म दिला 2 ने डिवाइड केलं 2 4s are 8 आणि 2 3s are 6 त्यामुळे -4/3 ही या डिटर्मिनंटची व्हॅल्यू आहे नोट डाउन प्रॅक्टिस सेट 1.3 मधला क्वेश्चन नंबर 3 आपण बघतोय सॉल्व द फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन्स यूजिंग क्रॅमर्स रूल असा क्वेश्चन आहे त्यातला फर्स्ट क्वेश्चन काय आहे बघा 3x - 4y = 10 and 4x + 3y = 5 ही दोन सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स आपल्याला सॉल्व करायचे क्रॅमर्स रूलच्या आधारे हे जे फर्स्ट एक्झाम्पल आहे 3x - 4y = 10 त्याला इक्वेशन नंबर 1 असं नाव देऊया 4x + 3y = 5 याला इक्वेशन 2 असं नाव देऊया त्याच्यानंतर d मिळवत असताना x च्या कोएफिशिएंट पासून कॉलम 1 y च्या कोएफिशिएंट पासून कॉलम 2 म्हणजे 3 4 आणि -4 3 असे कॉलम 1 आणि कॉलम 2 असा डिटर्मिनंट मिळालेला आहे आता याची व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना 3 * 3 minus -4 * 4 -4 * 4 3 * 3 9 हे मायनस मायनस प्लस होणार 4 4s are 16 16 + 9 केलं तर 25 येतं म्हणजे d ची व्हॅल्यू मला 25 मिळालेली आहे dx मिळवत असताना x च्या कोएफिशिएंट पासून मिळालेला कॉलम जो आहे तो रिप्लेस करायचा कॉन्स्टंट पासून म्हणजे 10 and 5 इथं लिहिणार 10 5 -4 3 as it is हे dx असणार आहे याची व्हॅल्यू मिळवत असताना 10 * 3 -4 * 5 10 3s are 30 मायनस मायनस प्लस होणार 4 5s are 20 30 + 20 50 मिळणार आहे dy मिळवत असताना इथं हे y च्या कोएफिशिएंट पासून मिळालेला जो कॉलम आहे तो रिप्लेस करायचा कॉन्स्टंटली म्हणजे 3 4 10 5 3 4 10 5 असा डिटर्मिनंट मिळेल याची व्हॅल्यू फाइंड आउट करत असताना 3 * 5 -10 * 4 3 5s are 15 -10 4s are 40 ठीक आहे 15 - 14 केलं तर -25 येतं म्हणजे dy मला -25 मिळालेला आहे बाय क्रॅमर्स रूल x = dx upon d dx मला 50 मिळालेला आहे 50/25 = 2 x ची व्हॅल्यू मला 2 मिळालेली आहे y मिळवण्यासाठी dy/d लिहिताय म्हणजे -25/25 d ची व्हॅल्यू ठीक आहे म्हणजे -1 मिळणार सोल्युशन इज x, y = 2, -1 हे तुमचं सोल्युशन असणार आज आपण इथं थांबणार आहोत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा सबस्क्राइब करा थँक्यू